वेलकम टू स्टूडेंट ब्रिज चैनल। मी टेक्नोशेवी टीचर तुमचा गणित विषय शिक्षक बडोगे यांना आपलं स्वागत करतो। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टूडेंट ब्रिज चैनल वरती मी तुमचा गणित विषय शिक्षक बडोगे यांना तुमचं सगळ्यांचं पुनः एकदम मनपूर्वक स्वागत करतो। मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 6वीच्या वर्गातील बार ग्राफ या घटकांतर्गत स्तंभ आलेख। मागील घटकामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं एक बार ग्राफ तुम्हाला रेडी असलेला पुस्तकातला मी काढून दाखवला होता। आज आपण एका प्रश्नावरून बार ग्राफ काढणार आहोत आणि त्याच्यावर आधारित त्या बार ग्राफ वरती स्वतःच्या मनानं काही प्रश्न तयार करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, बार ग्राफ काढत असताना आलेख पेपरचा अगदी बारकाईने आपल्याला अभ्यास करायचा आहे। आलेख पेपर एकदा आपल्याला समजला की आकृती काढण्यासाठी अतिशय सोपं जातं। आलेख पेपर मध्ये एक एक सेंटीमीटरचे कॉलम असतात, एक सेंटीमीटरच्या आतमध्ये 10 छोट्या छोट्या रेषा असतात, त्या 10 रेषा म्हणजे इथून ते इथपर्यंत ह्या मिलीमीटर असतात, MM। इथून इथपर्यंत ह्या सेंटीमीटर मध्ये असे 10 MM असतात, अर्थात ही मोठी पट्टी आहे, ही व्हाइट बोर्ड वरची पट्टी आहे। छोटी जी पट्टी असते ती आपल्याला या पद्धतीची पट्टी असते, छोटी जी पट्टी असते ती या पद्धतीची पट्टी असते। ही या पट्टीचा वापर आपल्याला वहीमध्ये करायचा आहे। या ठिकाणी आता हा मी हात आडवा धरल्यानंतर तुम्हाला दिसेल इथं सेंटीमीटर आहे आणि याच्या आतमध्ये ज्या छोट्या रेषा असतात ह्या 10 या रेषा ज्या आहेत या मिलीमीटरच्या रेषा आहेत। या ठिकाणी इकडून मी दाखवल्यानंतर तुमच्या लक्षात येतील ते दिसतील, कारण माझा हात लावल्यानंतर दिसेल हे मिलीमीटर आहे। आता बार ग्राफ मध्ये अगोदर आपल्याला प्रश्न वाचून घ्यायचा। प्रश्न वाचून घेतल्यानंतर आपल्याला कागदाचे दोन भाग असतात हे तर तुम्हाला माहिती आहे। एक भाग असतो स्पेशल आलेख पहिला भाग आणि दुसऱ्या भागावरती असतात प्रश्न, त्याची उत्तरं ही दुसऱ्या भागात लिहायची असतात। पहिल्या भागावरती आपल्याला टोटल पेन्सिलनं लिहायचंय, काहीही पेनानं लिहायचं नाहीये। दुसऱ्या भागावर टोटल पेनानं लिहायचंय, काहीही पेन्सिलनं लिहायचं नाहीये। आता प्रश्न वाचूया। एका गावातील काही कुटुंब प्रमुखांची नावे व त्यांच्या कुटुंबातील एका दिवसातील पिण्याच्या पाण्याचा वापर दिला आहे। दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख काढा। प्रमाण वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10 लिटर। माहिती दिली आहे काही कुटुंब आहे आणि त्यांचा पाणी वापर आहे, किती पाणी वापरतात त्यावर आधारित आपल्याला स्तंभालेख काढायचा आहे। तर पहिल्यांदा सांगितलंय की प्रमाण वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10 लिटर। मग दोन अक्ष काढायचे, उभा अक्ष हा वाय असतो, आडवा अक्ष हा एक्स असतो। रमेशचा पाणी वापर 30 लिटर, शोभाचा 60, आयुबचा 40, जुलीचा 50 आणि राहुलचा 55। प्रश्न आपल्याला पूर्णतः समजलेला आहे। आता आपण अक्ष काढूया। पहिल्यांदा काढूया वाय, हा वाय अक्ष आहे, हा एक्स अक्ष आहे। हे अक्ष आपल्याला आलेख पेपर वरती काढायचे आहे। आलेख पेपर वरती काढत असताना खालून आणि वरून 1-1 सेंटीमीटरची जागा सोडून आपल्याला रेषा द्यायच्या आहे, अक्षाच्या रेषा देण्याच्या। त्याचं कारण आहे की आपल्याला माहिती लिहिण्यासाठी खाली आपल्याला कुटुंब प्रमुखांची नावं लिहायची आहे, वाय अक्षावरती आपल्याला लिटर दाखवायचे आहे, 1 सेंटीमीटर बरोबर 10 लिटर। मग इथं 0 द्यायचा या कॉपऱ्यामध्ये, काही जण इथं 1 देतात आणि इथं चूक होऊन बसते, इथं 1 द्यायचा नाही, इथं 0 द्यायचा। इथून 10, दुसऱ्या सेंटीमीटरवरती 20, तिसऱ्या सेंटीमीटरवरती 30। लक्षात घ्या इथं 1 सेंटीमीटर बरोबर 10 दिलाय, मग 10 पटीत वाढत जाणार 40, 50, 60, 70। इथपर्यंत मी मांडणी केली। आता इकडेही आपल्याला सेंटीमीटरवरती कुटुंब घ्यायचे आहेत। पहिलं कुटुंब आहे रमेशचं, रमेशच्या कुटुंबाचा वापर आहे 30 लिटर। इथं आपण लिहूया रमेश वापर 30 लिटर, म्हणजे 30 पर्यंत आपल्याला रेषा आलेखाची काढायची आहे। रमेशचा पाणी वापर आहे 30 लिटर, म्हणून आपण 30 पर्यंत स्तंभ काढलेला आहे। त्यानंतर आहे शोभा, शोभाचा पाणी वापर आहे 60, म्हणून 60 पर्यंत स्तंभ काढायचा आहे। इथं लिहूया आपण शोभा, पाणी वापर आहे 60, हे 60 पर्यंत खून न्यायची आहे। या पद्धतीने 60 पर्यंत आपण शोभाची या ठिकाणी आलेखाची खून दाखवलेली आहे। त्यानंतर आहे आयुब, आयुबचा पाणी वापर आहे 40 लिटर, मग आयुब घेऊया या ठिकाणी 40, म्हणजे 40 जवळ खून घ्यायची आहे। हे आयुबची खून आहे 40 लिटर। त्यानंतर आहे जुली,
जुलीचं पाणी वापराय 50 लिटर 50 पर्यंत खून न्यायची आहे जुली जुलीचं पाणी वापराय 50 लिटर आणि शेवटी आहे राहुल राहुलचं पाणी वापर आहे 55 लिटर तर राहुलचं पाणी वापराचे खुनीन 55 लिटर पर्यंत या पद्धतीने राहुलची पाणी वापराचे खून आलेली आहे 55 लिटर पर्यंत इथं कोणतंही काम अंदाजे करायचं नाहीये इथं एकही एमएमचा फरक पडू द्यायचं नाहीये इथं 1 mm म्हणजे 1 लिटर होणार आहे कारण इथं 1 mm जरी वर सरकला तर ते 11 लिटर होऊन जाईल त्याच्यावर गेला 1 mm तो 12 लिटर होऊन जाईल कारण मधला 1 mm म्हणजे 1 लिटर आहे 10 ची खून आहे तर 10 लिटरचा हा गॅप दिलेला आहे अशा पद्धतीने आलेख आपण पूर्णतः परफेक्ट बरोबर काढलेला आहे आता याच्यावर आधारित आपल्याला 5 प्रश्न तयार करायचे आहेत तर पहिला प्रश्न मी तयार केला आहे सर्वात जास्त पाणी वापर कोणत्या कुटुंबाचा आहे आलेखाकडे बघायचं आहे उत्तर द्यायचं आहे इथं सगळ्यात उंच आलेखाची इमारत आहे शोभाची शोभाचा पाणी वापर आहे 60 लिटर इथं उत्तर लिहायचं आहे सर्वात जास्त पाणी वापर शोभा या कुटुंब प्रमुखाचा आहे त्यानंतर सर्वात कमी पाणी वापर कोणत्या कुटुंबाचा आहे सगळ्यात कमी ही बिल्डिंग बघा सगळ्यात कमी बिल्डिंग आहे ही रमेशचा पाणी वापर सर्वात कमी आहे शोभा व जुली यांच्या पाणी वापरातील फरक किती आहे ही शोभा आहे ही जुली आहे शोभाचा पाणी वापर आहे 60 आणि जुलीचा पाणी वापर आहे 50 दोघांमध्ये 10 लिटरचा फरक आहे याप्रमाणे सोपे प्रश्न आपण अजून काढू शकतो 5 प्रश्न तुम्ही काढायचे त्याची उत्तरं देखील तुम्ही लिहायची आहे प्रॅक्टिस सेट 19 पान नंबर हा 38 आणि 39 दोन पानावरती हा प्रॅक्टिस सेट आहे हा संपूर्ण प्रॅक्टिस सेट तुम्हाला सोडवायचा आहे या पद्धतीने आपण स्टुडंट ब्रिज चॅनल वरती आहात मित्रांनो आपल्या आवडीच्या चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा पुढील भागात पुन्हा एकदा भेटूया तोपर्यंत नमस्कार विद्यार्थी मित्रांनो थँक्यू